जागेवर दुसरा खेळाडू मैदानावर फक्त हजेरी लावून परतताना सोमा गेलो आणि पाठपुरावा करून इलो. फावला तर फावला, नाहीतर बोर्डार नाव रावला. सामना लवकर संपवण्याचा इरादा होतो, पण ह्यो इरादो थोडस उंगलट इलो. मालवणी संघाचा तर करूचो होतो व्हॅलेंटाईन, नशिबात इलो क्वारंटाईन. अरे तुम्ही म्हणताला ह्याच बातम्या सांगूचं सोडून कॉमेंट्री कसली ऐकत बसलात. पण आज हे बातमे थोडे बाजूकच ठेवूया आणि ही कॉमेंट्रीज ऐकूया. पण ही कॉमेंट्री जर मालवणीत ऐकाक मिळाली आणि कॉमेंट्री सांगणारे जर बादल चौधरी सर असतील तर आणखीन सोन्याहून पिवळा. पण ह्याच्यासाठी मोबाईलची काय गरज हो. आज आमच्या स्टुडिओतच इले सर ह्या मालवणी कॉमेंट्री ग्लॅमर निर्माण करून देणारे बादल चौधरी सर स्वतः. सर तुमचं खूप खूप स्वागत. आणि मला सांगू खूप आनंद होता ह्याचा जो निमित्त ठरला आजच्या मुलाखतीचा ता म्हणजे त्यांची IPL जी जगातली सगळ्यात मोठी फ्रँचायझी असा ती IPL आणि त्याच्या मराठी कॉमेंट्रीच्या ऑडिशनसाठी स्टुडिओ ऑडिशनसाठी त्यांची निवड झालेली होती. आणि अशी निवड होणारे ते महाराष्ट्रातले एकटेच असत जे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र असत. त्यामुळे हो क्षण जसं त्यांच्यासाठी अभिमानाचं होतं, भारावून टाकणारं जसं होतं ना, तसंच तो आपल्या प्रत्येक सिंधुदुर्ग वासियांसाठी, कोकणी वासियांसाठी आणि मालवणी भाषेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी अभिमानाचं होतो. तर आता मी जास्त वेळ काढणार नाही, या सगळ्या प्रवासाविषयी त्यांच्याबद्दल त्यांच्याचकडून आपण जाणून घेणार आहोत. पण सुरुवातीक बघूया तो क्षण नेमकं काय होतं. मैदानावर 2 सख्या भावांमधील युद्ध, क्रिकेटचा रणसंग्राम. मॅच नंबर 51 लाईव्ह फ्रॉम अहमदाबाद. सर आता आपण हे क्षण बघितलो जेव्हा तुम्ही IPL साठी मराठी ऑडिशन देऊ गेलेल्यात. कॉमेंट्रीसाठीची स्टुडिओत ही तुमची ऑडिशन झालेली आणि जसं मगाशी मी म्हटलंय की ही निवड होण्यासाठी तुम्ही एकटे होतात महाराष्ट्रातले. तर यावेळी तुमची भावना काय होती. कारण आता मोठमोठी तुम्ही कॉमेंट्री केलात, मात्र ज्या मालवणी भाषेमुळे तुमका ग्लॅमर मिळालं, एक वेगळी ओळख निर्माण झाली आणि त्याचीच दखल, तुमच्या कार्याची दखल आज एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर घेण्यात आली. काय सांगताला. धन्यवाद. नमस्कार. देवबरा करो गावाल्यानो. सर्वात पहिल्यांदा कोकण 7 चॅनलचे मनपूर्वक आभार आहेत. कारण पहिल्यांदाच मुलाखत या नवीन पर्वातील ही पहिली मुलाखत माझी कोकण 7 चॅनलवर घेण्याचं योजलं आहे. आणि त्याचं निमित्त असं आहे की जगातील सर्वात मोठी फ्रँचायझी लीग म्हणजे IPL. यावर्षी टायटल स्पॉन्सर आहेत टाटा आणि टाटा IPL 2024 साठी गेली काही वर्ष आपण मराठी कॉमेंट्री ऐकतोय. जिओ सिनेमावर गेल्या वर्षी सुद्धा पाहिली. कुणाल दाते सर आणि संत सर, संत बंधू असे काही दिग्गज समालोचक त्यासाठी मराठी समालोचन करतायत. काही रणजीपटू, काही इंटरनॅशनल क्रिकेटपटू सुद्धा मराठी समालोचन करतायत. यामध्ये संदीप पाटील सर यांचं नाव सुद्धा आणि आवाज सुद्धा आपण ऐकलं असेल. तर यावर्षी चॅनलने असं ठरवलं होतं की काही ग्रामीण भाषा, त्या ग्रामीण भाषांना IPL मध्ये स्थान देण्यात यावं असा विचार करून चॅनलने संपूर्ण महाराष्ट्रातून एक 5-6 जणांची ऑनलाईन ऑडिशन घेतली होती. वेगवेगळ्या भाषेतून ती असावी, कदाचित ठाकरी भाषेतून असावी, आगरी भाषेतून. आणि माझी ऑडिशन ऑनलाईन घेतली होती. ती मराठी, मालवणी, प्युअर मराठी अशा वेगवेगळ्या 3 प्रकारे ती मुलाखत घेतली होती. आणि या सगळ्यातून मिळून यावर्षी मला स्टुडिओमध्ये बोलवलं. मुंबईमध्ये परेलला स्टुडिओ आहे आणि त्या स्टुडिओमध्ये माझी स्टुडिओ ऑडिशन घेतली. मला अभिमान वाटला की ज्या मालवणी भाषेसाठी मी प्रयत्न करतोय, कारण मालवणी भाषा मोठी करण्याएवढा मी मोठा नाही आहे. मालवणी भाषा मुळातच मोठी आहे. मी फक्त तिचा हात धरून चालण्याचा प्रयत्न करतोय. तर ही मालवणी भाषा अशा प्लॅटफॉर्मवर म्हणजे संपूर्ण जगातील सगळ्यात मोठी फ्रँचायझी लीग IPL, अशा IPL स्पर्धेला मालवणी भाषेतून समालोचन करण्याची संधी मालवणी भाषेला मिळावी हा मालवणी भाषेचा बहुमान होता. स्टुडिओ ऑडिशन तर झाली. पुढच्या पर्वासाठी निवड होईल न होईल हे अजून माझ्या पण हातात नाहीये, मला माहिती पण नाहीये. पण एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर मालवणी भाषेचा विचार झाला ही माझ्यासाठी
आणि माझ्या मालवणी भाषेसाठी एक अभिमानाची गोष्ट. सर, तुम्ही आता जसं म्हटलात ना की एक मोठं प्लॅटफॉर्म या माध्यमातून मिळालो आणि मालवणी भाषेची दखल या पण प्लॅटफॉर्मवर घेतली गेली, ही सगळ्यांसाठीच मोठी गोष्ट असा. पण ज्यावेळी तुम्ही तिकडे गेलात तर त्यावेळेचा तिकडचा वातावरण कसा होता? कारण आपल्याकडचे मोठमोठे तुम्ही टुर्नामेंटला मालवणी कॉमेंट्री करतात, पण तिकडचा जो स्टुडिओ असतात किंवा वेगवेगळी लोक येतात, वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात, तर तिकडचं वातावरण कसा तुमका फरक जाणवलं? बऱ्याच वेळा नाही तर कायमच आम्ही कॉमेंट्री करतो, समोर मॅच चालू असतं ग्राउंडवर, आम्ही कॉमेंट्री बॉक्समधून आमची कॉमेंट्री चालू असतं. पण यावेळी सगळ्याच नवीन होता, समोर ग्राउंड नव्हता, खेळाडू नव्हते, एक मोठी स्क्रीन आणि त्या स्क्रीनवर एक मॅच दिलेली होती. आणि योगायोग असं होतो की आदल्या दिवशी माका दिलेली मॅच होती की या मॅचची कॉमेंट्री तुका उद्या करूची या, आणि नेमकी समोर चालू झालेली मॅच वेगळीच होती. पण ता सुद्धा माझ्यासाठी एक शिवधनुष्य होता. आणि समोर ते बूम, जे माईक आपण आजपर्यंत मी कधी ते माईक कॉमेंट्रीसाठी वापरूक नाही, म्हणजे ज्यातून श्वासाचा आवाज खाली येता नाही अशा प्रकारचे ते माईक असतात. समोर स्क्रीन, बरोबर एक एक्सपर्ट कॉमेंटेटर, पूर्ण AC स्टुडिओ, सगळ्या बाजून सगळे दिसणारे स्क्रीन, रिप्ले. आणि इतर वेळात एक सोपी गोष्ट असता की एवढा मोठा ग्राउंड असा, त्या ग्राउंडावर तुमका काय दिसतं त्याच्यावर तुम्ही बोलाक शकतात. पण IPLची जी स्टुडिओ ऑडिशन झाली त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की स्क्रीनवर जा काय दिसतं त्याच्यावरच तुमका बोलायचा, जा स्क्रीनवर दिसतला त्याच्यावर तुमका बोलायचा. म्हणजे इतर वेळी आमच्याकडे स्वातंत्र्य असतं, मी काही बोलाक शकतो जगातल्या खायच्याही गोष्टीवर, पण स्टुडिओत बसान जेव्हा कॉमेंट्री करूची असता तेव्हा नेक्स्ट फ्रेम काय येतली, काय दिसतालं त्याच्यात याची काडी मात्र कल्पना नसता. सगळ्याच नवीन, ग्राउंडचं नाव नवीन, खेळाडू नवीन, टीम नवीन, ज्यांची कधी कॉमेंट्री करूक नाही, ज्यांका फक्त टीव्हीवर खेळताना बघितले अशांची नावं घेऊन कॉमेंट्री करणं खूप कठीण होतं. पण बऱ्यापैकी 3 टप्प्यात माझी ऑडिशन पूर्ण झालेली. आणि तिथे पण मला मालवणी माणूस भेटले. म्हणजे असो काही एक जगातलो एरिया नसतात की ज्या ठिकाणी मालवणी माणूस नाही. मालवणी माणसांनी अगदी आवर्जून माझं पाहुणचार केलो, माझी विचारपूस केली. कारण थोडंसं प्रेशर माझ्यावर होतो, दबाव होतो, तो दबाव थोडंसं कमी करण्यासाठी त्यांनी मला हुरूप दिलो. कारण हे सगळ्याच गोष्टी आम्ही खेड्यापाड्यातले, म्हणजे मी बऱ्याच वेळा म्हणतोय की आम्ही कुणग्यातले माणूस, कुणग्यातली कॉमेंट्री करता करता आमका हातात कॉर्डलेस माईक ह्या हल्लीच्या काही वर्षात हातात दिले. त्यामुळे एवढा मेळणं स्टुडिओमध्ये जाऊन कॉमेंट्री करणं थोडा चॅलेंजिंग होता, कठीण होता. पण लक्ष्मीनारायणाच्या कृपेने तासुद्धा पार पडला. आता पुढे एक पाऊल पुढे असा, आणि ता आज होईत, उद्या होईत, या वर्षाच्या पर्वात होईत, पुढच्या टप्प्यात होईत, कधी होईत माका माहिती नाही असा. पण तोपर्यंत थांबण्याची आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी अभ्यास करण्याची सुद्धा माझी पूर्ण तयारी असेल. सर, एवढं मोठं प्लॅटफॉर्म मिळणं, त्यावर गौरव होणं हीच मोठी गोष्ट, आणि जी अचिव्हमेंट आज तुम्ही केलेली असायचो त्यामुळे आमका सगळ्यांकाच तुमचं खूप खूप अभिमान असा. आणि तुमचं काम असंच चालू रावतला ह्याची आमका आशा, आणि ह्याच्यानंतरचा मोठा यश तुमका मिळतला ह्याची सुद्धा आमका खात्री असा. पण सर, तिकडे तुम्ही म्हटलात की मालवणी माणसं भेटलीत, तर ती कोण कोण होती, त्यांच्याशी काय बोलणं झाला, त्याबद्दल काय सांगाल? मालवणी स्टुडिओचे माणूस होते, त्यामुळे मी प्रत्येकाची नावं लक्षात ठेवणं पण शक्य नव्हतं, किंवा तुम्ही कोण असा विचारणं पण शक्य नव्हतं. कारण मीच जवळपास अगदी म्हणजे कोणून ठेवलेलं बोकं जसं असतं तशी अवस्था माझी झालेली होती. कधी एकदा मी थंय जातोय, बसतोय, माझा काम पुरा करतोय, परत येण्याची गाडी. कारण 1:30 ते साधारण 1:45 ते 1:30 पर्यंत माझी ऑडिशन झाली, आणि 3 वाजता मी परत ठाण्याच्या स्टेशनवर पोहोचलो. येण्याचा प्रवास, कारण महिला दिनाचे अहिले काही कार्यक्रम घेतलेले होते, काही स्पर्धा चालू होते. त्यामुळे तिथले माणूस विजय सर म्हणून भेटले. विजय सरांनी खूप चांगला सहकार्य केला. अजिंक्य सर, असे काही मालवणी माणूस ज्यांनी आवर्जून मालवणी गोष्टींची आठवण काढली, मालवणी मुलखातल्या काही गावांची नावंसुद्धा त्यांनी घेतली. त्यामुळे एक बरं वाटलं की मालवणी भाषा माका ह्या सगळ्या जरी नवीन असल्या तर त्या तिथल्या लोकांका मालवणी नवीन नव्हती. मालवणी मुलूक, कोकण, गोवा ह्या सगळ्या त्यांनी बऱ्यापैकी फिरान गेलेले सगळे माणूस होते स्टुडिओचे आणि चॅनलचे. आता तुमच्या सर बोलण्यावरून असं जाणवता की तिकडे स्पर्धा खूप मोठी होती, म्हणजे पहिल्यांदा तुमची निवडच महाराष्ट्रातनं तुम्ही एकटे निवडून गेलात. काय कशी स्पर्धा असता? ऍक्च्युअली स्पर्धा अशी ती नसताच. पूर्ण महाराष्ट्रभर म्हणा किंवा देशभर जे कॉमेंटेटर काही चांगला काम करतात. आता ही असतात जिओ सिनेमावर मराठी भाषेसाठी. मग मराठी भाषेतून जे काय कॉमेंट्री करतात त्यांची ख्यातिकीर्ती चॅनलपर्यंत किंवा चॅनलच्या माणसांपर्यंत जात असतं. माझं वेळ बरं होतं की माका काही सहकारी मिळाले. कुणाल दाते सर जे सध्या जिओ सिनेमाक मराठी कॉमेंट्री करतात, आणि त्यांनी
ही नावं चॅनलपर्यंत पोचवली की असे काही कॉमेंटेटर असतात की जे मराठी बरोबरच मराठीच्या बोलीभाषांचा प्रचार करतात. अशा काही अवलियांची ऑडिशन घेतली गेली ऑनलाईन. आणि मग नंतर म्हाका तिथे गेल्यानंतर कळलं की अरे ऑनलाईन 5-6 जणांची झालेली, पण स्टुडिओ ऑडिशन यावर्षी तरी एकाचीच झाली. त्यांना सुद्धा संधी असतात, त्यांची सुद्धा भविष्यात होतली, त्यांना सुद्धा आमच्या मालवणी भाषेकडून शुभेच्छा असत. पण यावर्षी माझं येळ बरं होतो, स्टुडिओ ऑडिशनपर्यंत मी पोचलोय. आता परत काय त्याच्यात अडथळे असतील, मालवणी भाषेत जे काय आडमेळे असतील ते सुद्धा सगळे बघून मग पुढचा प्रवास चालू होईत अशी अपेक्षा असा. पण जे बरोबर माझ्या जे कॉमेंटेटर होते ते सुद्धा दिग्गज असत, म्हणजे काही ठाकरी भाषेतली, काही आगरी भाषेतले असे काही समालोचक. त्यामुळे निवड कोणी प्रमोट केला किंवा तुमचे व्ह्यूज कोणी बघितले किंवा तुमचे लाईक्स कोणी बघितले, तुमच्या इन्स्टा कोण फॉलोअर किती असत ह्याच्यावर काही नव्हता. तर तुमच्या नावाची ख्यातीकीर्ती तिथपर्यंत किती पोचली, तुमच्या आवाजात किती जोरा, तुमचा आवाज टिपेक कितीपर्यंत जाऊ शकता, तुमच्या आवाजात बेस किती असा, त्यानंतर तुम्ही कितीपर्यंत तो एक क्षण 10 किंवा 15 सेकंद तुमका बोलायचं असतं, त्या 15 सेकंदात तुम्ही प्रेक्षकांका किती उंचावर घेऊन जाऊ शकतात. आणि ह्या करताना त्यांनी माझ्यासमोर जो आदर्श ठेवलेलो म्हणजे काय करूचा तुमका, तर ज्याप्रमाणे भोजपुरी, ज्याप्रमाणे पंजाबी कॉमेंट्री चालतात. आता आपण टीव्हीवर मराठी, हिंदी किंवा इंग्लिश हे 3 कॉमेंट्री सोडून इतर भाषा ऐकत नाही. पण त्यांनी मला सांगले की मुद्दाम ऐक, भोजपुरी ऐक, पंजाबी ऐक. आणि ती भाषा इतकी सुंदर वाटली की भोजपुरी ही काय राष्ट्रभाषा नाही असं, तरी सुद्धा भोजपुरीची कॉमेंट्री सुद्धा इतकी सुंदर वाटतं की बऱ्याच वेळा मग मला ते म्हणाले की चॅनलचे जे माणूस असतात त्यांना मराठी समजात, जे हायर अथॉरिटी आहे त्यांना मराठी समजातच असा नाही असा, पण ते तुमच्या आवाजावरून, तुमच्या आवाजाच्या क्वालिटीवरून, तुमच्या आवाजाच्या बेसवरून, तुमच्या आवाजाच्या लेवलवरून तुमचं सिलेक्शन करू शकतात. म्हणजे असा पण असा फक्त तुमच्या आवाजावर सुद्धा सिलेक्शन होऊ शकतं. म्हणजे थंय जाण्यासाठी कोणाचं वशिलो नाही असा किंवा दुसरी काय प्रक्रिया असत असं माका काय वाटणार नाही. बरोबर. म्हणजे थोडक्यात एक वेगळं अनुभवही मिळालो, आणखीन बराच काही काही शिकायला मिळाला. सर, आता तुम्ही नेहमी बोलताना असं म्हणतात की मी मालवणी कॉमेंट्री करते म्हणजे काय, मी केंडा करीतच सुरू केलंय. मग केंडा करता करता आज तुम्ही त्याका प्रोफेशनल पद्धतीने कॉमेंट्री करतात आणि त्याका एक तुम्ही प्लॅटफॉर्म पण मिळवून दिला असात किंवा त्याची कीर्ती तुम्ही मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून पोहोचवला असात. ह्या करत असताना सुरुवातीचा टप्पो काय होतो, म्हणजे सुरुवातच झालेली आणि तुम्ही पहिली कॉमेंट्री केलात आणि मग ह्या कसा काय सगळा सुचला? ही सुरुवात आमच्या वालावलीच्या सातरी भाटला मैदानावर आम्ही क्रिकेट खूप खेळलो. आयुष्यातले सगळ्यात सुवर्ण क्षण आम्ही वालावलीत सातरीच्या भाटल्यात. म्हणजे मी बऱ्याच वेळा म्हणते की मी कुंडग्यातलो कॉमेंटेटर, त्याचं कारण त्या भाटल्यात, त्या कुंडग्यातली कॉमेंट्रीची सुरुवात होती. मालवणी कॉमेंट्री माझ्या आधी बऱ्याच जणांनी केली, पण मालवणी कॉमेंट्री प्रोफेशनल करण्याचं स्वप्न कोणीच बघितलं नव्हतं. मी सुद्धा कदाचित बघू नव्हता, कारण माझ्या आधी सुद्धा ज्यांनी मालवणी केली त्यांनी फक्त केंडी केले. मी सुद्धा सुरुवातीच्या काही दिवसात केंडीच केले. वालावलच्या सातरी भाटल्यावरचा प्रवास सातरी कर्लीच्या स्पर्धेपर्यंत पोहोचलो, ती सुद्धा कुंडग्यातली स्पर्धा. आणि त्या स्पर्धेत SSS ट्रॉफी, उमेशजी सामंत यांची पुरस्कृतता, त्या स्पर्धेत केलेली मालवणी कॉमेंट्री, पहिल्या दिवशी केंडीची लोकांनी घेतलेली दखल आवडलेली, फायनल दिवशी बाकी सगळी कॉमेंट्री बाजूक ठेवून झालेली मालवणी कॉमेंट्री. पण 1 वर्ष गेल्यानंतर मला कळलं की या केंडीवर सगळं आयुष्य चालायचं नाही, थोडा तरी त्याका प्रोफेशनल टच होयो. मग जेव्हा ती स्पर्धा संपली तेव्हा काय माझ्याकडे खूप काम नव्हतं. घरी गेल्यानंतर मालवणी म्हणींचे एक वेगळा कलेक्शन केला. क्रिकेटच्या आणि कबड्डीच्या ग्राउंडवर खयच्या परिस्थितीत ते लावक मिळतील याचा अभ्यास केलो, व्यवस्थित त्याची प्रॅक्टिस केली. मी मागच्या मुलाखतीत म्हटलेलं आहे की आरशासमोर रवान त्याची प्रॅक्टिस केली, लोकांका आता कितपत आवडात ह्याचा विचार केलो. आणि पुढच्या वर्षी सातेरी कर्ली मैदानावर SSS ट्रॉफी अक्षरशः मालवणी कॉमेंट्रीने मी गाजवलेली, केंडी बाजूक ठेवून. म्हणजे त्या वर्षी माझ्या कॉमेंट्रीतले केंड हे प्रकार बाजूक गेलेलो आणि पूर्ण प्रोफेशनल मालवणी कॉमेंट्री, खेळाडूंचे रेकॉर्ड, म्हणजे खेळाडू एखादो ग्राउंडवर उतरल्यानंतर तो खायच्या गावातून येलो, किती टीमचा त्यांनी प्रतिनिधित्व केलं, हायएस्ट स्कोअर त्याचा किती आहे, सलग षटकार त्याचे किती आहेत, सलग विकेट किती आहेत, मॅन ऑफ द सिरीज, मॅन ऑफ द मॅच, हल्ली लेटेस्ट गाजवलेले काही स्पर्धा, ह्या सांगितल्यामुळे लोकांना काय कळलं की या कॉमेंट्रीत काहीतरी वेगळा, नुसते केंडी नाही असत, नुसते मालवणी म्हणी नाही असत, नुसता क्रिकेटही नाही असं, तर आजूबाजूचा सगळा इला. सातेरी कर्ली मैदानावरचा प्रवास, एक मित्र असे माका मिळत गेले की त्यांनी माझ्यासाठी मोठी स्वप्न बघितली. आणि सातेरी कर्लीच्या मैदानावरसून श्याम वाक्कर, जे सध्या देवली गावचे सरपंच, त्या देवली गावच्या सरपंचांनी माका मालवण बोर्डिंग मैदान दाखवलं. आणि मालवण बोर्डिंग मैदानावर झालेले काही स्पर्धा, आणि या स्पर्धेत बंड्या पराडकर मित्रमंडळाची स्पर्धा,
बाबुधुरी मित्रमंडळाची स्पर्धा आणि या स्पर्धेबरोबर 2018 मधली बाबा परब मित्रमंडळाची खासदार निलेश राणे चषक स्पर्धा, ही स्पर्धा माझ्या आयुष्यातलं टर्निंग पॉईंट होतो. त्या स्पर्धेत मी काही जणांची नावं घेतलंय जे मालवणी साहित्यिक असत. प्रभाकर सावंत, ऋषी देसाई, अविनाश पराडकर, अर्चना परब यांचे आभार असा म्हणता म्हणता एक बिईंग मालवणीचो प्रमोद आचरेकर हे आमचा मित्र, तो कॉमेंट्री ऐकावतो आणि तो अर्चना परबचो फॅन, म्हणजे जे आपण मयेकरीण म्हणतो. तर तो म्हणालो, अरे कोणतरी माझ्या तायकाचं नाव घेता म्हणून त्यांनी तर ऐकाक थांबल्यान. अर्चना परब या नावासाठी तो थांबलो आणि पुढची माझी कॉमेंट्री ऐकता ऐकता त्याला काहीतरी आवडली. 4 मिनिटाची क्लिप त्यांनी कट केली, बिईंग मालवणीवर टाकली आणि आज फेसबुकवर ती क्लिप जवळपास 3.5-4 लाख लोकांनी बघितली. ह्यो फेसबुकवरचो अधिकृत आकडो, व्हॉट्सअपवरची किंवा इन्स्टावरची अजून त्याची आकडेवारी नाही आहे, पण किमान ती 10-1 लाख लोकांनी बघितली. तर त्या स्पर्धेनंतर गोव्यातले दरवाजे उघडले गेले. गोव्यात एकामागोमाग एक स्पर्धा चालू झाली. हर्मलमध्ये एंट्री झाली, गोव्यातली सगळ्यात मोठी मानाची देखणी स्पर्धा. मांद्रेम चॅम्पियन्स ट्रॉफीत माझी एंट्री झाली. पहिल्या स्पर्धेत एक डायलॉग फेमस झालेलो, जेचो येळ बरो तेचो खेळ बरो आणि जेचो येळ वाईट त्याका झाडार चढलेलो असताना येऊन कुत्रो खायत. तर ही मालवणी म्हण इतकी फेमस झाली की मुंबईपर्यंत पोहोचली. सुप्रीमो ट्रॉफी म्हणजे आशिया खंडातली सगळ्यात मोठी स्पर्धा होता. गेल्या वर्षी त्याचा पहिला बक्षीस होता 20 लाख आणि मॅन ऑफ द सिरीज साठी कार असता सुझुकी. तर अशा स्पर्धेचे आयोजक म्हणजे आमदार संजय भाई पुतनीस त्यांच्यापर्यंत ही क्लिप पोहोचली आणि त्यांनी म्हटल्यानी अरे ह्या माणसाक शोधून काढू हो. या वाक्य खरोखरच प्रत्येकाने या वाक्य लक्षात ठेवण्यासारखा, कधी वेळ तुमचा बदला सांगा घेऊचो नाही. या माणसाक शोधून काढा. आणि काही व्यक्ती म्हणजे मोठे व्यक्ती माका वालावल माझ्या घरापर्यंत शोधू गेले आणि त्यांनी माका भाईंपर्यंत माझी ओळख करून देणं. माझी भाईंनी सांगणं की या वर्षी तू सुप्रीमो ट्रॉफी कॉमेंट्री करतलं आणि कोरोनामुळे 2 वर्ष स्पर्धा न होणं, म्हणजे एखाद्या स्पर्धेत निवड होऊन स्पर्धा करण्यासाठी मी 3 वर्ष वाट बघितलंय आणि 3 वर्षानंतर माझी एंट्री झाली. जगातले दिग्गज कॉमेंटेटर सुप्रीमो ट्रॉफीसाठी होते, ज्यांनी दुबई दौरे केले, भारतातले सगळ्यात मोठी स्पर्धा केले. हरीश पंड्या सर, चंदू शेटे सर, कुणाल दाते सर, प्रसाद परब सर, प्रशांत आधवडे सर असे जगातले भारतातले 10 दिग्गज समालोचक आणि एकमेव मी रिजनल लँग्वेज म्हणजे मालवणी घेऊन 5 दिवस कॉमेंट्री केली. पहिल्या वर्षी कॉमेंट्री बऱ्यापैकी झाली, लोकांना काय बऱ्यापैकी आवडली, भाईंका आवडली. पुढच्या वर्षीच्या कॉमेंट्री पॅनलची घोषणा होताना 10 ऐवजी 5च कॉमेंटेटर ठरलेले आणि योगायोग असतात किंवा माझ्या मालवणीची घेतलेली दखल असतात किंवा माझ्या आई वडिलांची पुण्याई आणि माझ्या लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद की त्या 5 जणातही पुढच्या वर्षी मी होतोय. आणि ह्या जा काय मका मिळवून दिला ह्या सगळा फक्त मालवणीचा असा, जी मालवणी आमच्या आजा पंजांनी जपान ठेवली ती फक्त प्रमोट करण्याचा माझा प्रयत्न असा. बरेच मालवणी म्हणी जे जातीवरचे असत, धर्मावरचे असत, महिलांका आक्षेपार्ह ठरणारे असत, शिवे असणारे असत, हे सगळे मी स्किप केले, सगळे काढून टाकले. आत्ता मका कोणतरी क्लिप दाखवली फेसबुकवर, बादल चौधरी नावाची क्लिप हा, त्याच्यात शिवीगाळ केलेली आहे. माझी एकही कॉमेंट्री किंवा एकही इव्हेंट मालवणी भाषेत झोपेत सुद्धा माझ्या तोंडातून शिवी बाहेर पडायची नाही ह्याची माका खात्री आहे. कारण मी म्हणते की नारी शक्ती, आदिशक्ती ज्याका म्हटलं जातं, सरस्वतीचं रूप असा, दुर्गेचं रूप असा, तिच्या समोर जेव्हा मी मालवणी बोलतले तेव्हा तिची मान खाली जाताने या लेवलला मी बोलायचा. खैचीही मुली, खैची आई, खैचीही बहीण जर माझी मालवणी कॉमेंट्री ऐकान ती जर तोंड खाली घालून निघून गेली तर तो मालवणी भाषेचा एक मोठा पराभव असं माका वाटतं. त्यामुळे जे कोण कॉपी करतात किंवा जे कोण बादल चौधरीच्या नावावर काहीतरी खपवतात त्या सगळ्यांका ही विनंती असतली की आपल्या आया बहिणींची आपणच इज्जत राखणं ह्या आपल्या सगळ्यांचं कर्तव्य असं आणि मालवणीची सुद्धा इज्जत राखणं ह्या आपल्या सगळ्या मालवणी भाषिकांचा तेवढंच कर्तव्य असं. गाळी घालूचे की न घालूचे हो प्रत्येकाच्या मनाचा प्रश्न, फक्त कृपा करून ते माझ्या नावावर मात्र खपवू नका. मोठा संदेश तुम्ही सर दिलात या माध्यमातून. पण आता तुमचे फक्त मगाशी जो तुम्ही फक्त एक उदाहरण दिलात एका म्हणीचा, पण असे बरेच म्हणी आहेत ज्यांका लोकांनी अक्षरशः डोक्यात उचलून घेतल्यानी आणि त्याच्याचमुळे एक वेगळी ओळख तुमका मिळाली. तर आता तुम्ही प्रत्यक्ष आमच्या स्टुडिओ दिलेले आसात तर ही लाईव्ह ऐकण्याची संधी तर मी काय घालवचंय नाही. मालवणीत असे बरेच म्हणी असत आणि आता बऱ्याच वेळा काय होता ग्राउंडवर मी जेव्हा कॉमेंट्री जातोय आणि माका कॉमेंट्री बोलवलं आता आणि आधीच पहिले 2-3 दिवस कोणीतरी मालवणी कॉमेंट्री केली असतं. मग काही वेळा मी म्हटल्यानंतर अरे ह्या कालच ऐकला, परवाच ऐकला, नवीन काहीतरी सांग. मग माका सुद्धा एक बरं वाटतं की ठीक आहे, बरा झाला माझ्या आधी कोणीतरी त्या वापरून घेतलेला आणि त्यामुळे माका सुद्धा नवीन काहीतरी आणण्याची. कारण
जेवढे मालवणी म्हणी, जेवढे कॉमेंटेटर सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा गोव्यात कॉमेंट्री करतात त्याच्यातले 98-99% हा माझाच वापरतात. हे मी अभिमानानं सांगतोय. जरी माझं त्याच्यावर कॉपीराईट नसलो तरी मळलेल्या वाटेवरून सगळे जातात, पण ही एक नवीन वाट मी तयार करण्याचा प्रयत्न केलो आणि बरेच जण त्याच्यावर चढण्याचा प्रयत्न करतात. त्या सगळ्यांका सुद्धा माझे शुभेच्छा असत. तर असे जुने काही मालवणी म्हणी खूप फेमस झाले आणि त्यामध्ये रनआउटसाठी जी म्हण होती 22 यार्डाचा पिच, फुटी फुटासर धावलो, घाम येईसर धावलो, शेवटच्या एका फुटासाठी इतासाठी 4 आंगळ्यासाठी रवलो, मालवणी भाषेत सांगायचा तर गाव फिरा निलो आणि हुमऱ्या कापटान मेलो. ही म्हण तर खूपच फेमस झाली, माझी अजून आवडीची. आणि ही कितीही जुनी झाली तरी रनआउटसाठी गाव फिरा निलो ह्या म्हणीची मजा वेगळीच. असा नो बॉलसाठी बाबा गेलो पंढरपुरा, इलो तरी वडे ना इलो तरी वडे हे म्हणी असत. मग हळूहळू काही माझ्या मित्रांनी नवीन म्हणी माका सुचवले. त्यामध्ये माझे मित्र असत श्याम वॉकर सर ज्यांचं नाव घेतलंय, त्यांची सौभाग्यवतीने एक दिलेली म्हण होती कोरोना काळातली, म्हणजे गटले सराग नको आणि पोटले मराक नको. आता ह्याचा अर्थ समजावून सांगणं कठीण असा. तर कोरोना काळात काय होय तर खिशातले पैसे पण सरताने पण पोटाय भराक होई अशी सगळ्यांची इच्छा असायची. तर ग्राउंडवर सुद्धा काय असतं तर बॉल शिल्लक असलेले संपताने पण रन सुद्धा होऊ गई. मग त्यावेळी ती म्हण वापरली जाता गटले सराग नको आणि पोटले माराग नको. कधी कधी थ्रो चुकता, नॉन स्ट्रायकरवर रनआउट करण्याची संधी असता, थ्रो स्ट्रायकर एंडवर जाता, तेव्हा मी म्हण वापरतोय जी प्रदीप देऊलकर यांनी मला सुचवलेली. जी म्हण प्रदीप देऊलकरांची आई तिच्या सुनेसाठी टोमणं म्हणून ती म्हण वापरायची आणि ती म्हण होती चुलीर खापार आणि गावभर यापार. ही म्हण नवीन एडिशन मध्ये ती मी वापरतोय. किंवा नितेश राहुल म्हणून माझा एक मित्र असा रेडीचो, तिने एक दिलेली म्हण होती सांगितलेली सुचवलेली की हेका समजा तुम्ही खुटी मारूक दिलात तर ह्यांनी मटी उभी केलीच समजायची. म्हणजे पार्टनरशिप किंवा सुटलेल्या झेलासाठी ती म्हण होती. किंवा टॉस जिंकल्यानंतर समोरच्या टीमीक बॅटिंग देणं आणि समोरच्या टीमीने मोठं स्कोर उभं करणं तेव्हा चुडीन वाघ घरात बोलवणं, ही सुद्धा एक जुनी म्हण. असे बरेच म्हणी असत. आता पटकन सर बसल्यानंतर सांगणं किंवा आठवणं ते कठीण होतात. पण 2 खेळाडूंच्या मधून चेंडू गेल्यानंतर दोघे रवले शोधित आणि चेंडू पोचलो गोदीत, ही सुद्धा मालवणी म्हण बऱ्यापैकी लोकांनी डोक्यावर उचलून घेतले. प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे क्रिकेटच्या मैदानावरच्या प्रत्येक गोष्टीसाठी मालवणी म्हण ती मला सुचत गेली, शोधन ती लावत गेली, कोणी बाकीच्यांनी सुचवली आणि आता एवढी समृद्ध झाली की दरवर्षी माझ्यासाठी म्हणजे यावर्षी काही गेल्या वर्षी सुप्रीमोसाठी बऱ्याच वेळा मी काही डायलॉग अशा मोठ्या प्लॅटफॉर्मवर पहिल्यांदा वापरते. ह्याचं कारण काय की बादलने कोणाचा तरी कॉपी केला ह्या मागच्या वाक्य कधीच आवडायचं नाही ऐका. कारण मी शक्यतो ठरवलंय की मी कोणाची कॉपी करूच नाही. कधीतरी त्याच्यातून येत असत नकळतपणे, असं आहे ना की पूर्णपणे मी 100% पण शक्यतो मग त्या वाक्य मीच आणलंय ह्या लोकांना कसा कळत. तर मग असं मी ठरवतोय की त्या सगळ्यात मोठ्या प्लॅटफॉर्मवर त्या वापरायचा. मग सुप्रीमो ट्रॉफीसाठी काही नवीन वाक्य म्हणजे खास करून गेल्या वर्षी षटकारासाठी माणूस मेळ्यावरसून चेंडू अंधार मेळ्याच्या दिशेन. आता माणूस मेळो आणि अंधार मेळो ही अगदी कोकणी मुलखातले शब्द असत. बाहेरल्या लोकांना ते माहिती नाही असत पण षटकारासाठी ते म्हटले की बऱ्यापैकी आवडतात. किंवा गेल्या वर्षी एक 5 वेगवेगळे शब्द एकत्र घेऊन षटकार गेल्यानंतर हावको, रावकांडो, कुमयो, घुडूम म्हातारी, रणटुळाची कंटुळा असे शब्द वापरल्यानंतर पोतनी साहेबांनी सुद्धा भाईने सुद्धा विचारला बादल ह्या शब्दांचे अर्थ काय असत. तर हे 5 वेगवेगळे शब्द वेगवेगळ्या जागेवरचे आणि ते षटकारासाठी एकत्र घेतल्यानंतर त्याचो इफेक्ट सुद्धा खूप चांगले झालेलो. किंवा टांगा पलटी, घोडे फरार, डायरेक्ट षटकार, डायरेक्ट चंद्रार, डायरेक्ट कुडियार, डायरेक्ट उडियार, डायरेक्ट डोंगरार, डायरेक्ट माटवार असे काही शब्द प्रयोग वापरल्यानंतर ते बऱ्यापैकी फेमस झाले. आता डायरेक्ट चंद्रार हे ऍक्च्युअली एक कोकणी गाणं असा आणि घासलेट घालून गाडीपूर डायरेक्ट चंद्रार असा त्या गाणं जा गोव्यात खूप बऱ्यापैकी फेमस झाला. पण ता फेमस झाला त्याच्यापेक्षा जास्त त्या क्रिकेटच्या ग्राउंडवर डायरेक्ट चंद्रार तो षटकारासाठी खूप फेमस झालेलो शब्दप्रयोग. म्हणजे अजूनही आता ते आपण बघतो तर वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने या सगळ्या शब्दांचा पण वापर केलेलो असता आणि जर बघून इतक्या हसा येतात की आपण स्वतःवर ताबोच ठेवू शकत नाही. आणि सर जसं तुम्ही मगाशी म्हटलात की आपल्याकडे म्हणजे मालवणी वृत्ती अशी म्हणतात की खेकड्याची वृत्ती पाय मागे खेचणार, पण तुम्ही म्हणतात की माझ्या वाटेवरसून जे चालतात त्यांना शुभेच्छा. तर ह्या तुमचा मोठेपणा याच्यासाठी तुमचा खरा तर कौतुक. सर आज एवढा मोठा यश तुमका मिळता, वेगवेगळ्या पद्धतींत मिळत असता. या यशात खरं तर कुटुंबियांका विसरून चलायचा नाही. तर काय वाटला त्यांका ज्यावेळी तुमच्याशी निवड झाली ही त्यांका कळली तर त्यांची भावना काय होते.
खरं म्हणजे तर घरातून तशी जास्त उत्साही नव्हते, कारण मी ऑडिशन वगैरे देणार ह्या त्यांना माहिती होता ह्याचं काय नाही काय चालू असतं. ज्या दिवशी माझी निवड होय तेव्हा खरोखरच त्यांना सगळ्यांकाच अभिमान असतो. म्हणजे माझे भावंड असत, भाऊ, भावाची बायको, बहिणी, माझे आई, बायको, मुला मुली, ह्या सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलो, अजून पण करतात. कारण बाहेर जाताना अक्षरशः कधीतरी मी अचानक सांगते की आता मला जाऊचं असं, माझी बॅग भरूची, एक तर बॅग भरून कायमच तयार ठेवली असतं. म्हणजे कधीही खंय जाऊचा लागत, खैसरी चांगली जर ऑर्डर असली किंवा स्पर्धा असली, इव्हेंट असलो, कार्यक्रम असलो तर त्याच्यासाठी. आणि हे स्पर्धा करता करता निवेदनाची सुद्धा खूप चांगली संधी सुद्धा येईल. काही चांगले इव्हेंट म्हणजे विशालभाई परब यांच्या वाढदिवसाचे विशाल पर्व सलग 3 वर्ष त्यांच्या वाढदिवसाचे इव्हेंट करण्याची संधी मला मिळाली. म्हणजे जगप्रसिद्ध कलाकार जुबिन नौटियाल सारख्या कलाकारांचं निवेदन करण्याची संधी, गाण्याच्या कार्यक्रमाची नाही पण त्याच्या आधीचं सगळी पार्श्वभूमी किंवा शाहीर रामदास उगाळे, पंडित अजितजी कडकडे, परमपूज्य इंदुरीकर महाराज, परमपूज्य चैतन्य महाराज, अशा दिग्गज कलाकारांच्या कार्यक्रमाचं निवेदन करण्याची संधी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बरेच इव्हेंट म्हणजे अगदी बॉडी बिल्डिंगची स्पर्धा, चप्पई नृत्य, क्रिकेट स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, व्हॉलीबॉलची स्पर्धा, हल्ली आल्यात काही बैलगाडीच्या स्पर्धा आल्यात, केली नाहीये पण ती सुद्धा होऊन जाईल. रस्सीखेचची स्पर्धा, कॅरमचे तर वर्ल्ड कप विजेते कॅरमचे जे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले होते, प्रशांत मोरे, जगज्जेता कॅरमचा, अशा खेळाडूंच्या त्या स्पर्धेचं निवेदन सुद्धा करण्याची संधी परमेश्वराने मला दिली. म्हणजे मराठी आणि मालवणी या दोन्ही वाटेवरून चालताना या दोन्ही भाषेने मला खूप काही दिलंय. कायम ऋणी असेल मी माझ्या मराठी आणि मालवणी भाषेचा आणि माझ्या सगळ्या मित्रमंडळांचा. सर, याला जोडून आता शेवटचा प्रश्न विचारते, तो म्हणजे आज आपण बघतो तर मालवणी आणि बादल चौधरी हे एक समीकरण झालेलं असा, मात्र याच मालवणी भाषेमुळे द बादल चौधरी हो कॉमेंट्रीचो एक नवं ब्रँड निर्माण झालेलो असा, काय वाटतं याबद्दल? ब्रँड वगैरे असं म्हणतात सगळे, बरं वाटतं ऐकान, पण काही वेळा काही आमचे म्हणजे मी आता कॉमेंट्री करताना एक शब्द सुद्धा, आता निशब्द हा शब्द सुद्धा मी कॉमेंट्रीत वापरताना तो शब्द मूळ कोणी वापरलं तर कॉमेंटेटर योगेश परबने, कारण त्याचा श्रेय मी त्याचं नाव घेत आहे. सबमरीन डिलिव्हरी हा म्हटल्यानंतर मी हरीश पंड्या सरांचं नाव घेत आहे. रोलिंग बाउंड्री म्हटल्यानंतर अक्षय महालेचं नाव घेत आहे. संधी, चहा, बिस्किट ह्या सांगताना अमोल जमदाड यांचं नाव. कशाक तर ही वाक्य त्यांनी आणलेली आहेत. बऱ्याच वेळा असा दुर्दैव वाटतं की एवढ्या मेहनतीने मी आणलेले म्हणी असत, वाक्प्रचार असत, काही जण माझ्या नावाशिवाय ते खपवण्याचा प्रयत्न करतात. पण जसं आता तुम्ही म्हटलात की मालवणी कॉमेंट्रीचं ब्रँड झालेलो असा, म्हणजे कोणीही जरी कॉमेंट्रीत बसलो तरी सगळ्यांका माहिती असताना की ह्याच्यातला किमान 90-95% बादलनेच आणलेला हा ग्राउंडवर. तर जे नवीन चालणारे पोरगे असतात त्यांना सांगणं कधी कधी वाटतं सांगेनसारखं, मी शक्यतो कोणाला ह्या सांगण्याच्या किंवा सल्लो देण्याच्या भानगडीत पडणंही नाही, पण ज्याचा श्रेय असा तर ते देण्याचा प्रयत्न करा. ह्याचं कारण काय तर बादल चौधरी का मोठं झालं त्याचं सगळ्यात मोठं एक कारण सांगतोय, मी बाकीच्यांका मोठं करत गेलोय आणि तुम्ही जेव्हा इतरांका मोठे करण्याचा प्रयत्न करतालात तेव्हा आपोआप तुम्ही मोठे होतालात. माझ्या कॉमेंट्रीत कधीही बादल चौधरी असा मी म्हणत गेलोय ह्या तुमका खूप कमी ऐकाक मिळत. कॉमेंट्रीमध्ये माझ्या तोंडून घेतलेलं माझं नाव खूप कमी, पण इतरांनी माझं नाव घेतलं किंवा मी इतरांची नावं जास्त प्रमाणावर घेतलंय. त्यांची हिस्ट्री, त्यांचा इतिहास, त्यांचा कर्तृत्व एवढं मी फुलवत गेलोय की हळूहळू मी मोठं होत गेलोय. म्हणान ज्याचा श्रेय असा तर त्याका जर तुम्ही दिलात, जर तुम्ही बाकीच्यांका मोठे करण्याचे प्रयत्न केलात तर तुम्ही आपोआप मोठे होतालात. ह्या एक वाक्य जा माझ्यासाठी खूप महत्वाचा. बरोबर. यापुढे आमका काय बघूक गावताला सर? यापुढे प्रयत्न असत, अजून बरेच मालवणी म्हणी असत. IPLच्या निमित्तान मागच्या एडिशनला 60 मालवणी म्हणी, एका IPLच्या पर्वात 60 मॅचला 60 म्हणी, दुसऱ्या पर्वात 60 मॅचला 60 म्हणी, लॉकडाऊनमध्ये 100 दिवसासाठी 100 मालवणी म्हणी, असे जवळपास 200-300 म्हणींचं स्टॉक जवळ झालेलं होतं. सगळेच वापरणं शक्य होणार नाही, कारण वहीत खूप असता, म्हणजे असं म्हणतात की पुस्तकात खूप असतं पण त्या मस्तकात सगळ्याच येणार नाही. तर असे बरेच म्हणी असत जे अजून बॅकग्राऊंडला असत, ते येणाऱ्या पर्वात पुढे आणण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि ती बघूची आमका इच्छा, ती ऐकायची आमका इच्छा आणि त्या सगळ्या तुमच्या तोंडून ऐकायची जास्त इच्छा. तर सर, एक मोठा प्लॅटफॉर्म या IPL मुळे तुमका मिळालो, म्हणजे आता फक्त निवड झाली, भविष्यात
त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही आमकां दिसतालात आणि त्या संपूर्ण IPL आमकां तुमच्याच तोंडून आयकाक मिळतला अशी आम्ही आशा बाळगतो. प्रयत्न करत राहा, यश आपलाच असा आणि आमचो मालवणी माणूस त्या प्लॅटफॉर्मवर आमकां दिसाक होयो याच्यासाठी तुमकां खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांच्या वतीन तुमकां पुन्हा एकदा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. तर हे होते बादल चौधरी सर. आज त्यांची IPLच्या स्टुडिओ ऑडिशनसाठी, मराठीच्या स्टुडिओ ऑडिशनसाठी निवड झालेली होती आणि त्याच निमित्तान ह्यो योग इलो त्यांच्याबरोबर संवाद साधूचो, गप्पा करूचो. पण त्यांच्यानी या सगळ्यामध्ये एक छोटोसो संदेश पण दिलेलो असा, त्याचं पालन आज प्रत्येक कॉमेंट्रेटरने करण्याची गरज आहे. जसो सल्लो दिलो तसो त्यांच्यानी कानही टोचले असत. त्यामुळे आपल्या माणसांका मोठा करा ह्या त्यांचा वाक्य प्रत्येकान आपल्या डोक्यातही ठेवगाव्या आणि मनातही ठेवगाव्या. आता हयच थांबतो. बघत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.